हाय फ्रेंड्स, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल इझी केमिस्ट्रीमध्ये. आज आपण बघणार आहोत सॉलिड स्टेटचा नेक्स्ट पार्ट. या अगोदर आपण सॉलिड स्टेटचे 5 पार्ट बघून झालेले आहेत. सो सॉलिड स्टेटमध्ये आपण आलो होतो क्रिस्टल लॅटिसच्या स्ट्रक्चरपर्यंत. क्रिस्टल लॅटिसमध्ये पॅकिंग इफिशियन्सी कशा वेळी असते हे आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं. सो पॅकिंग इफिशियन्सी बघितल्यानंतर क्या क्रिस्टल लॅटिस ज्यावेळेस फॉर्म होतो त्यामध्ये कुठले कुठले डिफेक्ट बघायला मिळतात आपल्याला ते आपण या व्हिडिओत बघणार आहे. सो आपला आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे दॅट इज क्रिस्टल डिफेक्ट ऑर इम्परफेक्शन. सो क्रिस्टल डिफेक्ट मीन्स व्हॉट? सो एखादा क्रिस्टल ज्यावेळेस फॉर्म होत असेल मित्रांनो, तो क्रिस्टल फॉर्म होत असताना त्यामध्ये एखादा ॲटम्स, फॉर एक्झाम्पल आपल्याकडे एक क्रिस्टल आहे समजा असा, यामध्ये काही कॉन्स्टिट्युएंट्स ज्याला आपण पार्टिकल्स म्हणतो ते पार्टिकल्स आहेत ए बी लाईक असे पार्टिकल्स आहेत. आता हा ज्यावेळेस क्रिस्टल फॉर्म होत असेल तर हे पार्टिकल्स त्यामध्ये प्रॉपरली अरेंज झाले होते, त्यामुळे एक युनिफॉर्मिटी आपल्याला त्यामध्ये बघायला मिळाली. बट इन केस काही केसेसमध्ये काय होतं, जसं जसं टेम्परेचर वाढत जातं यामधलं इनपरफेक्शन सुद्धा वाढत जातं. ज्यावेळेस ॲब्सल्यूट झिरो टेम्परेचर असतं आणि ॲब्सल्यूट झिरो टेम्परेचरला ज्यावेळेस एखादा क्रिस्टल फॉर्म होत असेल तर त्यामध्ये कुठलीही इम्प्युरिटी राहत नाही. इट मीन्स त्याच्यामध्ये डिफेक्ट नसतो. बट अबव दॅट ॲब्सल्यूट झिरो टेम्परेचर देर इज अ इम्परफेक्शन, त्याच्यामध्ये काहीतरी डिफेक्ट बघायला मिळतो. सो नो क्रिस्टल्स, कुठलाही क्रिस्टल्स हा ॲब्सल्यूट झिरो टेम्परेचरपेक्षा जास्त टेम्परेचरला परफेक्टली किंवा 100% क्रिस्टल स्ट्रक्चर प्युअर क्रिस्टल स्ट्रक्चर दाखवणार नाही. फक्त प्युअर क्रिस्टल स्ट्रक्चर हे आपल्याला ॲब्सल्यूट झिरो टेम्परेचरलाच बघायला मिळतं. सो अबव दॅट ॲब्सल्यूट झिरो टेम्परेचर नो क्रिस्टल्स हॅव्हिंग अ परफेक्शन और 100% क्रिस्टल डिफेक्ट फ्री असं आपल्याला बघायला मिळणार नाही. सो क्रिस्टल डिफेक्ट काय असतो मित्रांनो? ज्यावेळेस हा क्रिस्टल फॉर्म होत असेल तर हे त्याचे कॉन्स्टिट्युएंट आहे. हे कॉन्स्टिट्युएंटची एक प्रॉपर अरेंजमेंट आहे दॅट इज ए बी. मग यामध्ये काय होतं, कधी कधी एखादा कॉन्स्टिट्युएंट त्याची जागा लेफ्ट करतो किंवा त्याच्या जागी तिथून तो निघून जातो, रिमूव्ह होऊन जातो, त्याची स्पेस, त्याची जी पोझिशन आहे ती लिव्ह करतो. त्यावेळेस तिथे क्रिएट होतो डिफेक्ट. देन देर इज अ फॉर्मेशन ऑफ अ डिफेक्ट. तिथे डिफेक्ट क्रिएट होत असतो. मग क्रिस्टल डिफेक्ट मीन्स व्हॉट? इरेग्युलॅरिटी इन द अरेंजमेंट ऑफ कॉन्स्टिट्युएंट. इरेग्युलॅरिटी इन द अरेंजमेंट. आता बघा इथे ए बी पाहिजे होता पण इथे रेग्युलॅरिटी आली का? नाही, तिथला बी अब्सेन्स झाला. सो देर इज अ इरेग्युलॅरिटी. सो इरेग्युलॅरिटी इन द अरेंजमेंट ऑफ कॉन्स्टिट्युएंट. हे जे कॉन्स्टिट्युएंट अरेंज केले आहेत या कॉन्स्टिट्युएंटच्या अरेंजमेंटमध्ये जर इरेग्युलॅरिटी आपल्याला बघायला मिळाली त्या पार्टिकल्समध्ये, त्या सॉलिड क्रिस्टलमध्ये, दॅट इज कॉल्ड अ क्रिस्टल डिफेक्ट. सो डेफिनेशन एकदम सोपी आहे बघा. इरेग्युलॅरिटी इन द अरेंजमेंट ऑफ कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल ऑफ अ सॉलिड क्रिस्टल. या सॉलिड क्रिस्टलच्या कॉन्स्टिट्युएंट पार्टिकलच्या अरेंजमेंटमध्ये जर इरेग्युलॅरिटी बघायला मिळत असेल दॅट इज कॉल्ड अ क्रिस्टल डिफेक्ट. दॅट इज कॉल्ड अ डिफेक्ट. डिफेक्ट मीन्स त्याच्यामध्ये काहीतरी फॉल्ट आहे. सो दॅट इज कॉल्ड अ डिफेक्ट ऑर इम्परफेक्शन. सो आता हे डिफेक्ट मेनली आपल्याला 3 टाईपचे डिफेक्ट्स असतात. एक असतो पॉइंट डिफेक्ट, सेकंड असतो लाईन डिफेक्ट आणि थर्ड असतो प्लेन डिफेक्ट. आता आपल्याला मागच्या सिलेबसमध्ये जनरली 2 डिफेक्ट दिले होते, एक होता पॉइंट डिफेक्ट आणि एक होता लाईन डिफेक्ट. सो या सिलेबसमध्ये अजून थोडंसं शॉर्ट करून त्यांनी लाईन डिफेक्ट आणि प्लेन डिफेक्ट इथून रिमूव्ह केलेला आहे आणि आपल्याला या चॅप्टरमध्ये फक्त एकच डिफेक्ट दॅट इज अ पॉइंट डिफेक्ट शिकायचं आहे. सो आपल्याला यावर्षी फक्त पॉइंट डिफेक्ट आहे. यावर्षी म्हणजे 12th आपल्याला फक्त पॉइंट डिफेक्ट आहे. पण जरी त्यांनी एक डिफेक्ट कमी केला असेल पण सिलेबस थोडासा एक्सटेंड केला, तो पॉइंट डिफेक्ट आपल्याला इन डिटेलमध्ये दिलेला आहे. सो आपण बघणार फक्त पॉइंट डिफेक्ट. सो आपल्याला क्रिस्टल डिफेक्टमध्ये एकच डिफेक्ट शिकायचा आहे दॅट इज अ पॉइंट डिफेक्ट. मग हा पॉइंट डिफेक्ट काय असतो? सो पॉइंट डिफेक्ट आणि क्रिस्टल डिफेक्टची डेफिनेशन जवळपास सारखीच आहे बघा. इरेग्युलॅरिटी इन द अरेंजमेंट ऑफ बेसिस ॲट अ लॅटिस पॉईंट. जनरली बघा आता कुठलाही आपल्याला ज्यावेळेस क्रिस्टल स्ट्रक्चर फॉर्म होतं तर क्रिस्टल स्ट्रक्चर फॉर्म होत असताना आपल्याला पहिले लॅटिस अरेंज करावा लागतो. त्या लॅटिस अरेंज करत असताना त्यामध्ये आपण लॅटिस पॉईंट घेतो आणि त्या लॅटिस पॉईंटवरती जो कॉन्स्टिट्युएंट अरेंज करतो त्याला म्हणतो आपण बेसिस. फॉर एक्झाम्पल जसं आपण इथे एक क्रिस्टल स्ट्रक्चर बघतोय. आता हे क्रिस्टल स्ट्रक्चर बघत असताना जनरली होतं काय, ते इथे पहिल्यांदा एक लॅटिस तयार करावा लागतो, आपल्याला एक ढाचा तयार करावा लागतो. त्यावरती आपण डिफरंट असे पॉईंट्स घेतो आणि त्या पॉईंट्सवरती आपण कॉन्स्टिट्युएंट अरेंज करतो दॅट इज ए बी लाईक दिस. असे कॉन्स्टिट्युएंट आपण त्यावरती अरेंज करत असतो. हे जे कॉन्स्टिट्युएंट आपण यावरती अरेंज करतो या कॉन्स्टिट्युएंटला म्हटलं जातं बेसिस. यांना काय म्हणायचं आपल्याला? बेसिस म्हणायचं आहे. सो इरेग्युलॅरिटी इन द अरेंजमेंट ऑफ बेसिस. सो ह्या बेसिसच्या अरेंजमेंटला, हे बेसिस आपण कशावरती अरेंज करतोय? लॅटिस पॉईंटवरती अरेंज करतोय. सो दॅट इरेग्युलॅरिटी ऑन द अरेंजमेंट ऑफ
बेसिस ॲट द लॅटिस पॉईंट. मग या लॅटिस पॉईंटवरती हे जे बेसिस आपण अरेंज केले, हे बेसिस अरेंज करत असताना जर आपल्याला इरेग्युलॅरिटी बघायला मिळत असेल तर आपण त्याला काय म्हणणार, पॉईंट डिफेक्ट म्हणणार आहे. सो नेक्स्ट, पॉईंट डिफेक्टमध्ये आपल्याला अजून 3 सबटाइप्स पडतात. आता इथे खूप सारे सबटाइप्स आहेत मित्रांनो. सो मी तुम्हाला इन शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. सो आय होप तुम्ही ते व्यवस्थित क्लिअर करून घेणार. सो पॉईंट डिफेक्ट मीन्स व्हॉट. सो पॉईंट डिफेक्टमध्ये आपल्याला 3 सबटाइप्स बघायला मिळतात. दॅट फर्स्ट वन इज अ स्टोशिओमेट्रिक, सेकंड वन इज अ इम्प्युरिटी अँड द थर्ड वन इज अ नॉन स्टोशिओमेट्रिक. तो आपण वन बाय वन आता सगळे डिस्कस करणार आहोत. सो फर्स्ट ऑफ ऑल आपण डिस्कस करणार आता स्टोशिओमेट्रिक. सो फ्रेंड्स, आपण बघत होतो पॉईंट डिफेक्ट. तर पॉईंट डिफेक्टमध्ये आपला पहिला टाईप होता दॅट इज स्टोशिओमेट्रिक डिफेक्ट. सो स्टोशिओमेट्रिक डिफेक्ट बघत असताना आपण त्याच्यामध्ये आता पहिल्यांदा बघूया की स्टोशिओमेट्रिक डिफेक्ट म्हणजे काय. तर जनरली एक सेंटेन्स तुम्हाला रिमेंबर ठेवायची आहे की स्टोशिओमेट्रिक डिफेक्टमध्ये रेशो ऑफ नंबर ऑफ ॲटम्स इज सेम. म्हणजे एखादा क्रिस्टल ज्यावेळेस तयार होतो त्याच्यामध्ये जे ॲटम्स आहेत, जे कन्स्टिट्युएंट आहे, त्यांचा जो रेशो आहे तो कॉन्स्टंट राहतो, म्हणून त्याला स्टोशिओमेट्रिक म्हणतात. स्टोशिओमेट्रिक मीन्स त्यांच्यामधला रेशो कसा आहे, कॉन्स्टंट आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल NaCl याच्यात रेशो 1:1 आहे. तर सगळे कंपाऊंड्स असे असतील की या डिफेक्टच्या अंडर येणारे सगळे कंपाऊंड्सचा जो ॲटमचा रेशो आहे तो कॉन्स्टंट असणार आहे. तो ॲटमचा रेशो याच्यामध्ये डिस्टर्ब होत नाही. सो कोणताही डिफेक्ट आला, सो डिफेक्ट आला म्हणजे फॉल्ट आला, तर ॲटमचा रेशो खराब होणार नाही, ॲटमचा रेशो सेम असणार आहे. सो स्टोशिओमेट्रिक डिफेक्टची एक लक्षात ठेवणारी प्रॉपर्टी काय, तर रेशो ऑफ नंबर ऑफ ॲटम्स इज अ सेम. सो याच्यामध्ये स्टोशिओमेट्रिकमध्ये जो पहिला टाईप पडतो तो आहे व्हॅकन्सी डिफेक्ट. आता व्हॉट इज मीन बाय व्हॅकन्सी डिफेक्ट. व्हॅकन्सी डिफेक्ट काय असणार आहे बघा. सो व्हॅकन्सी डिफेक्ट मीन्स पार्टिकल मिसिंग फ्रॉम इट्स रेग्युलर पोझिशन. आता तुम्हाला खाली एक डायग्राम बघायला मिळत असेल. समजा हा एक क्रिस्टल स्ट्रक्चर आणि या क्रिस्टल स्ट्रक्चर्समध्ये हे कन्स्टिट्युएंट्स आहेत. मग हे कन्स्टिट्युएंट्स ज्यावेळेस अरेंज झाले तर काही ठिकाणी बघा जिथे मी क्रॉस केलेलं आहे या ठिकाणी काय क्रिएट झाले की इथले कन्स्टिट्युएंट लॉस झाले, गायब झाले. ते कन्स्टिट्युएंट तिथे ज्यावेळेस अरेंजमेंट होती त्यावेळेस ते तिथे आलेच नाही. क्रिस्टलायझेशन होत असताना तिथे ते क्रिस्टल कन्स्टिट्युएंट अब्सेंट राहिले. याचा अर्थ काय झाला की तिथे व्हॅकन्सी क्रिएट झाली. मग ज्या वेळेस क्रिस्टल स्ट्रक्चर फॉर्म होत असेल आणि एखादा कन्स्टिट्युएंट त्याची जागा, त्याची प्लेस, त्याची रेग्युलर पोझिशन ज्या वेळेस लिव्ह करत असेल किंवा त्याच्या पोझिशनला तो अब्सेंट असेल किंवा पार्टिकल तिथे मिस करत असेल तर अशा ठिकाणी काय क्रिएट होते, व्हॅकन्सी क्रिएट होते. म्हणून या डिफेक्टला म्हणतो आपण व्हॅकन्सी डिफेक्ट. मग या व्हॅकन्सी डिफेक्टमुळे क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये काय फरक पडतो तर बघा, ज्यावेळेस व्हॅकन्सी डिफेक्ट क्रिएट होतं तर रेग्युलरली ह्या दोन कन्स्टिट्युएंटमुळे त्याचं मास एक ठराविक मास राहिलं असतं आणि हे दोघं अब्सेंट असल्यामुळे त्याचं मास कमी झालं. सो मास इज डिक्रीजेस. या क्रिस्टल स्ट्रक्चरचं काय होतं, मास डिक्रीज होतं. मास डिक्रीज होतं पण त्याचा जो व्हॉल्यूम येतो तर कॉन्स्टंट आहे. व्हॉल्यूममध्ये काही फरक पडत नाही. पूर्ण क्रिस्टल स्ट्रक्चरचा व्हॉल्यूम ॲज इट इज आहे. सो व्हॉल्यूम इज कॉन्स्टंट आणि मास अपॉन व्हॉल्यूम म्हणजेच काय, डेन्सिटी. सो मास डिक्रीज झालं, व्हॉल्यूम तर कॉन्स्टंट आहे. सो येणारा रेशो दॅट इज डेन्सिटी सुद्धा काय होत जाते, त्याची डिक्रीज होत जाते. सो इन अ व्हॅकन्सी डिफेक्ट, व्हॅकन्सी डिफेक्ट म्हणजे काय तर एखादा पार्टिकल त्याची रेग्युलर पोझिशन मिस करतो त्यावेळेस तिथे व्हॅकन्सी क्रिएट होते, म्हणून याला म्हणतो आपण व्हॅकन्सी डिफेक्ट. सो व्हॅकन्सी डिफेक्टमध्ये मास डिक्रीज होतं, व्हॉल्यूम कॉन्स्टंट असतो आणि मास डिक्रीज झाल्यामुळे तिथे डेन्सिटी सुद्धा कमी होते. सो स्टोशिओमेट्रिक डिफेक्टचा जो सेकंड टाइप आहे दॅट इज सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्टमध्ये होतं काय मित्रांनो बघा, सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्टमध्ये जनरली 2 टाइप पडतात. त्यातला पहिला टाइप आहे दॅट इज ऑक्युपाय इंटरस्टिशियल पोझिशन. सो फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला माहित पाहिजे की इंटरस्टिशियल पोझिशन म्हणजे काय. ज्यावेळेस कुठलाही क्रिस्टल स्ट्रक्चर आपण ड्रॉ करतो, समजा आता हे 2 कन्स्टिट्युएंट आहे मित्रांनो आणि ह्या 2 कन्स्टिट्युएंटच्या आणि हा जो खालचा कन्स्टिट्युएंट यांच्यामध्ये काही एम्प्टी स्पेस आहे, ह्या एम्प्टी स्पेसला म्हटलं जातं इंटरस्टिशियल पोझिशन. याला काय म्हणायचं आहे तुम्हाला, इंटरस्टिशियल पोझिशन. सो सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट काय असणार बघा, याच्यात 2 टाइप, ऑक्युपाय द इंटरस्टिशियल पोझिशन अँड व्हॅकन्सी अँड ऑक्युपाय द इंटरस्टिशियल पोझिशन. ऑक्युपाय इंटरस्टिशियल पोझिशन म्हणजे काय नेमकं बघा. सो ऑक्युपाय इंटरस्टिशियल पोझिशन मध्ये होतं काय, समजा हा क्रिस्टल स्ट्रक्चर आहे तुमच्याकडे. या क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये तुम्ही बघितलं की कन्स्टिट्युएंट्स रेग्युलरली अरेंज आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 रेग्युलरली अरेंज आहे. पण या 2 रोजच्या मध्ये ही जी एम्प्टी स्पेस होती, या एम्प्टी स्पेसला तुमचा एक एक्स्ट्रा कन्स्टिट्युएंट आला, एक एक्स्ट्रा कन्स्टिट्युएंट आला आणि त्या कन्स्टिट्युएंटमुळे त्याच्यामध्ये काही चेंज झाला. सो ऑक्युपाय द इंटरस्टिशियल पोझिशन. ही जी इंटरस्टिशियल पोझिशन होती, एम्प्टी स्पेस होती इथे, ती इंटरस्टिशियल पोझिशन कोणीतरी ऑक्युपाय केली, दॅट इज कॉल्ड सेल्फ इंटरस्टिशियल. सेल्फ
इंटरस्टिशियल. सेल्फ इंटरस्टिशियल म्हणजेच काय, हे जे कॉन्स्टिट्युएंट होते यांपैकी एखादा कॉन्स्टिट्युएंट जो एक्सेसमध्ये होता तो या इंटरस्टिशियल पोझिशनला येऊन त्यांनी ती इंटरस्टिशियल पोझिशन ऑक्युपाय करून घेतली. सो अशा वेळी तयार होतो ऑक्युपाय द इंटरस्टिशियल पोझिशन डिफेक्ट. यामुळे होतं काय, तर जनरली ज्यावेळेस तुम्ही हा क्रिस्टल स्ट्रक्चर बघतात तर इंटरस्टिशियल पोझिशनला एक्स्ट्रा कॉन्स्टिट्युएंट आल्यामुळे त्याचं मास इन्क्रीज होऊन जातो. तर ह्या क्रिस्टल स्ट्रक्चरचं मास काय झालं, इन्क्रीज झालं. सो हिअर मास इज इन्क्रीजेस. व्हॉल्यूम रिमेन्स कॉन्स्टंट, व्हॉल्यूम तसाच आहे, तेच मास इन्क्रीज होत आहे तर डेन्सिटी सुद्धा काय होणार, इन्क्रीज होणार आहे, कारण की व्हॉल्यूम कसं आहे, कॉन्स्टंट आहे. आणि सेकंड मध्ये बघा तुम्ही काय होतंय, तर व्हॅकन्सी अँड ऑक्युपाय द इंटरस्टिशियल पोझिशन. व्हॅकन्सी अँड ऑक्युपाय म्हणजे काय, ज्यावेळेस तुम्ही एखादं क्रिस्टल स्ट्रक्चर बघतात त्या क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला एक बघायला मिळेल की इथे वॅकन्सी क्रिएट झाली, म्हणजे तिथला जो कॉन्स्टिट्युएंट होता तो कॉन्स्टिट्युएंट तिथून गायब झाला. पण तो गायब झालेला कॉन्स्टिट्युएंट त्याने इंटरस्टिशियल पोझिशन ऑक्युपाय केली. म्हणजे पहिले तिथे क्रिएट झाली व्हॅकन्सी आणि त्या व्हॅकन्सीने काय केली तर ऑक्युपाय केली इंटरस्टिशियल पोझिशन, ऑक्युपाय इंटरस्टिशियल पोझिशन. सो या डिफेक्टला म्हटलं जातं व्हॅकन्सी अँड ऑक्युपाय इंटरस्टिशियल पोझिशन. यामध्ये होतं काय बघा, इथे मास कॉन्स्टंट आहे कारण की फक्त जो इंटरस्टिशियलला आलेला कॉन्स्टिट्युएंट तो एखाद्या ठिकाणी वॅकन्सी म्हणजे त्याच क्रिस्टल स्ट्रक्चरचा आहे, त्यांनी इथे पोझिशन सोडून इथे आला. सो मास इज कॉन्स्टंट, त्याचा व्हॉल्यूम सुद्धा कॉन्स्टंट आहे, मास आणि व्हॉल्यूम कॉन्स्टंट आहे, त्याच्यामुळे त्याची डेन्सिटी सुद्धा कॉन्स्टंट आहे. इट इज अ कॉम्बिनेशन, हा एक कॉम्बिनेशन आहे. कसलं कॉम्बिनेशन आहे, वॅकन्सी प्लस इंटरस्टिशियल डिफेक्टचं एक कॉम्बिनेशन आहे. इथे वॅकन्सी पण क्रिएट होते आणि इंटरस्टिशियल पोझिशनला कॉन्स्टिट्युएंट पण येतो. जसं इथे तुम्ही बघितलं बघा, इथे काय क्रिएट झाली वॅकन्सी, सिमिलरली इथे काय एक्स्ट्रा कॉन्स्टिट्युएंट आला, इंटरस्टिशियल पोझिशनला कॉन्स्टिट्युएंट आला. सो सिमिलरली वॅकन्सी आणि इंटरस्टिशियल पोझिशनला डिफेक्ट येतोय. सो इथे काय झालं, वॅकन्सी पण क्रिएट झाली आणि इंटरस्टिशियल पोझिशनला सुद्धा कॉन्स्टिट्युएंट आला. त्याच्यामुळे झालं काय की इथे कॉम्बिनेशन क्रिएट झालं व्हॅकन्सी प्लस इंटरस्टिशियलचा. सो तुम्हाला सेल्फ इंटरस्टिशियल मध्ये तुम्हाला दोन टाइप लिहायचे, एक ऑक्युपाय इंटरस्टिशियल पोझिशन मीन्स व्हॉट, एक एक्स्ट्रा कॉन्स्टिट्युएंट तुम्हाला इंटरस्टिशियल पोझिशनला दाखवायचा आहे, तर दुसरा व्हॅकन्सी अँड ऑक्युपाय इंटरस्टिशियल पोझिशन, त्यातलाच एक कॉन्स्टिट्युएंट काढायचा आणि इंटरस्टिशियल पोझिशनला दाखवायचं आहे. इथे मास, व्हॉल्यूम आणि डेन्सिटी कुठलाही चेंज होत नाही. इथे एक्स्ट्रा मटेरियल, एक्स्ट्रा कॉन्स्टिट्युएंट आल्यामुळे मास इन्क्रीज होतं, व्हॉल्यूम कॉन्स्टंट राहतो आणि डेन्सिटी सुद्धा इन्क्रीज होत जाते. सो लाईक दिस स्टोशिओमेट्रिक मध्ये आपण आता दोन टाइप पडले. आता आपण नेक्स्ट टाइप बघूया. सो फ्रेंड्स, आपला नेक्स्ट क्लासिफिकेशन मधला नेक्स्ट टाइप होता दॅट इज थर्ड टाइप, स्कॉटी डिफेक्ट. आपण जनरली दोन टाइप बघितले, त्याने थर्ड टाइप जो आहे आपला तो आहे स्कॉटी डिफेक्ट. स्कॉटी डिफेक्ट काय असणार आहे मित्रांनो, लक्ष द्या इकडे. स्कॉटी डिफेक्ट मीन्स व्हॉट, दॅट इज लॉस ऑफ आयन पेअर्स. लॉस ऑफ आयन पेअर मीन्स व्हॉट, ज्यावेळेस एखादा क्रिस्टल फॉर्म होत असेल तर क्रिस्टल फॉर्म होत असताना त्यातून एक कटायन ॲज वेल एज अनायन दोघं पेअर मध्ये लॉस होत असतील तर त्याला म्हणायचं आहे आयन पेअर, कटायन प्लस अनायन, दॅट इज लॉस ऑफ आयन पेअर. ज्यावेळेस लॉस होतो त्या डिफेक्टला म्हटलं जातं स्कॉटी डिफेक्ट. आता हे जर डायग्राममध्ये तुम्ही व्यवस्थित बघितलं तर डायग्राममध्ये तुम्हाला एक पॅटर्न बघायला मिळेल बघा, तुमचं अनायन कटायन, अनायन कटायन अनायन. इन दिस देर इज कटायन अनायन. हिअर इज काय असला पाहिजे होता बघा, इथे आपल्याला असला पाहिजे होता दॅट इज कटायन, कटायन असायला हवा होता, पण इथला कटायन काय झालाय रे, लॉस झालाय. नेक्स्ट अनायन, हिअर इज अगेन कटायन. इथे काय असायला पाहिजे होता, अनायन असायला पाहिजे होता, आहे की नाही. मग हा इथला अनायन, इथला काय अनायन आणि इथला आपला कटायन. बघा ही एक पेअर आहे कटायन आणि अनायनची. ही पेअर इथून लॉस झाली, या क्रिस्टल स्ट्रक्चर फॉर्म होत असताना ही पेअर इथून लॉस झाली. ज्यावेळेस अशी पेअर या क्रिस्टल स्ट्रक्चर मधून लॉस होते देन दिस डिफेक्ट इज कॉल्ड अ स्कॉटी डिफेक्ट. मग स्कॉटी डिफेक्ट लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस आयन पेअर्स, लॉस ऑफ आयन पेअर्स होतात त्यावेळेस त्याला म्हटलं जातं स्कॉटी डिफेक्ट. मग हे स्कॉटी डिफेक्ट किंवा हे लॉस ऑफ आयन पेअर्स होण्यासाठी कंडिशन्स काय आहेत, तर पहिली कंडिशन आहे दॅट इज हाय डिग्री ऑफ आयनिक कॅरेक्टर. हाय डिग्री ऑफ आयनिक कॅरेक्टर मीन्स व्हॉट, जे काय आयन्स फॉर्म करण्याची कॅपेबिलिटी आहे ती कॅपेबिलिटी जास्त असली पाहिजे, त्यावेळेस असा डिफेक्ट आपल्याला बघायला मिळतो. अँड द सेकंड वन इज द साईज ऑफ आयन इज सेम. जनरली ह्या कटायन आणि अनायनची साईज आपल्याला नियरली सेम असेल तर असा डिफेक्ट आपल्याला बघायला मिळतो, दॅट इज अनायन आणि कटायन पेअर लॉस होण्याचा डिफेक्ट आपल्याला बघायला मिळतो ज्यावेळेस त्यांची आयनची साईज ही नियरली सेम असते. नेक्स्ट वन इज इट्स कॉन्सिक्वेन्सेस. कॉन्सिक्वेन्सेस म्हणजे काय, त्याचे परिणाम काय असतात ज्यावेळेस अशी कंडिशन अराईज होते त्यावेळेस. तर फर्स्ट ऑफ ऑल एक कटायन आणि एक अनायन लॉस झाल्यानंतर या क्रिस्टल स्ट्रक्चरचं मास हे डिक्रीज झालेलं असतं. मास डिक्रीज होतं ॲज वेल ॲज पण इट्स व्हॉल्यूम इज कॉन्स्टंट. त्याचा व्हॉल्यूम काय असतो मित्रांनो, कॉन्स्टंट असतो.
व्हॉल्यूममध्ये कुठलाही चेंज होत नाही. आता मास डिक्रीज झाला याचा अर्थ याची डेन्सिटी सुद्धा काय होणार तिथे डिक्रीज होणार. बट एक पॉझिटिव्ह चार्ज आणि एक निगेटिव्ह चार्ज लॉस झाल्यामुळे त्याची इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी मेंटेन असते. म्हणजे इलेक्ट्रिकली त्याला कुठलाही फरक पडत नाही, कारण की एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह मिस झालेला आहे, म्हणजे सेम मिस झालेले आहेत. सो इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी तिथे मेंटेन ठेवली जाते. दॅट इज ऑल अबाउट द स्कॉटी डिफेक्ट. मग स्कॉटी डिफेक्ट मध्ये लक्षात ठेवायचं, इट इज अरायझेस ड्यू टू द लॉस ऑफ आयन पेअर्स. आणि आयन पेअर्स लॉस का होतात, तर हाय डिग्री ऑफ आयोनिक कॅरेक्टर्स असल्यामुळे. आणि सेकंड, त्यांची कटायन आणि आयनांची साईज नियरली सेम असेल तर ते जोडीने लॉस होतात. आणि त्याचा परिणाम काय होतो, मास कमी होतं, व्हॉल्यूम कॉन्स्टंट आहे, मास डिक्रीज झाला तर डेन्सिटी सुद्धा कॉन्स्टंट असते आणि इलेक्ट्रिकली न्यूट्रॅलिटी मेंटेन केली जाते. इन केस ऑफ नेक्स्ट टाइप दॅट इज अ फ्रँकेल डिफेक्ट. आता ह्या फ्रँकेल डिफेक्ट मध्ये होतं काय, जनरली इथे पेअर्स लॉस झाल्या होत्या. इथे काय होतं, आयन ऑक्युपाय ॲट अ इंटरस्टिशियल पोझिशन. आयन्स ऑक्युपाय ॲट द इंटरस्टिशियल पोझिशन. इथे एक पॉइंट लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, अनायन अँड कटायन यामध्ये अनायनची साईज ही लार्ज असते ॲज कम्पेअर टू कटायन. कटायनच्या कम्पेअरमध्ये अनायनची साईज ही लार्ज असते. सो आयन्स ऑक्युपाय ॲट अ इंटरस्टिशियल पोझिशन्स. मग होतं काय, हे जे कटायन्स स्मॉल साईजमध्ये आहेत, हे कटायन्स इंटरस्टिशियल पोझिशन ऑक्युपाय करतात. म्हणजे त्यांची जी रेग्युलर पोझिशन ती मिस करतात आणि रेग्युलर पोझिशन सोडून इंटरस्टिशियल पोझिशनला ते ऑक्युपाय करतात. फॉर एक्झाम्पल, जनरली कटायन दॅट इज स्मॉल इन साइज, हे कटायन स्मॉल असतात, दॅट ऑक्युपायज दॅट इंटरस्टिशियल पोझिशन. कशा वेळी ऑक्युपाय करतात बघा, इथे पॅटर्न बघा व्यवस्थित काय असला पाहिजे होता. आपला निगेटिव्हली चार्ज दॅट इज अनायन कटायन अनायन कटायन, कटायन अनायन कटायन अनायन. सो अनायन कटायन अनायन कटायन. इथे काय असायला पाहिजे होता, कटायन. क्लिअर आहे, इथे काय असायला पाहिजे होतं आपला कटायन. त्या कटायनने काय केलं, त्याची जागा सोडून दिली, लिव्ह इट्स प्लेस. त्यांनी त्याची पोझिशन लिव्ह केली आणि पोझिशन लिव्ह करून कुठे आला रे बघा, इथे एक्स्ट्रा इंटरस्टिशियल पोझिशन या आयन्सच्या मध्ये जी जागा होती, एम्प्टी स्पेस होती, तिथे गेले. म्हणजे त्यांनी त्याची जागा पोझिशन लिव्ह केली आणि इंटरस्टिशियल पोझिशन ऑक्युपाय केली. दॅट आयन ऑक्युपाय ॲट अ इंटरस्टिशियल पोझिशन. हे आयन्स ज्यावेळेस इंटरस्टिशियल पोझिशन ऑक्युपाय करतात, दॅट डिफेक्ट इज कॉल्ड अ फ्रँकेल डिफेक्ट. याला काय म्हटलं जातं, फ्रँकेल डिफेक्ट. बघा यामध्ये कुठलाही आयन पेअर वगैरे किंवा आयन लॉस होत नाही. आयन त्याच स्ट्रक्चरमध्ये, फक्त तो त्याची पोझिशन सोडून इंटरस्टिशियल पोझिशनमध्ये येतो. सो इट्स कंडिशन काय, हे होत असताना कंडिशन काय असली पाहिजे, लार्ज साईज डिफरन्स. साईज डिफरन्स लार्ज असला पाहिजे. इट मीन्स अनायन हा कटायनच्या कंपॅरिझनमध्ये बऱ्यापैकी लार्ज असला पाहिजे. त्यामुळे कटायन हा त्याच्या इंटरस्टिशियल पोझिशन ऑक्युपाय, त्या स्मॉल एम्प्टी स्पेसमध्ये जाऊन बसेल. आणि सेकंड, लो कोऑर्डिनेशन नंबर. कमीत कमी कोऑर्डिनेशन नंबर मीन्स अनायन हा कमीत कमी कटायन्सला अटॅच असला पाहिजे. दॅट इज लो कोऑर्डिनेशन नंबर. नेक्स्ट वन इज अ कॉन्सिक्वेन्सेस. व्हॉट इज मीन बाय कॉन्सिक्वेन्सेस, परिणाम काय बघा त्याचे. फर्स्ट ऑफ ऑल, आता जर कटायन त्याची जागा स्पेस पोझिशन रिकामी करतोय आणि इंटरस्टिशियल पोझिशनला जातोय, इट मीन्स तिथे कुठल्याही मासमध्ये फरक पडत नाही. मास ॲज इट इज आहे, कारण की प्रेझेन्स ऑफ कटायन आणि अनायन सेम आहेत. व्हॉल्यूम सुद्धा कॉन्स्टंट आहे. मास आणि व्हॉल्यूम कॉन्स्टंट याचा अर्थ डेन्सिटी कॉन्स्टंट आहे आणि त्याच्या केमिकल प्रॉपर्टीज सुद्धा सेम राहत आहेत. आणि जो सेकंड पॉईंट आहे कॉन्सिक्वेन्सेस मध्ये, दॅट इज इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी. आता इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी काय बघा, जेवढे कटायन आहेत तेवढेच अनायन आपल्या स्ट्रक्चरमध्ये प्रेझेंट आहे. इट मीन्स देर इज प्रेझेन्स ऑफ इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी. ॲज हे दोघं बघितल्यानंतर आपण बघूया की हे स्टेशिओमेट्रिकचे हे 4 टाइप्स होते. मग स्टेशिओमेट्रिकच्या 4 टाइप्समध्ये आपण काय काय क्लासिफिकेशन केलं. ज्यावेळेस आपण पहिला टाइप बघितला, तर पहिल्या टाइपमध्ये काय बघितला आपण, व्हॅकन्सी डिफेक्ट बघितला. आणि सेकंड टाइपमध्ये बघितला सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट बघितला. सिमिलरली थर्ड होता आपला स्कॉटी आणि फोर्थ होता फ्रँकेल डिफेक्ट. आय होप तुम्हाला क्लिअर झालं असेल. व्यवस्थित डायग्राम्स रेफर करा, टेक्स्टबुकच्या सुद्धा रेफर्स करा. या डायग्राम्स सुद्धा ड्रॉ केल्या तरी चालणार आहे. सो अशा वेळी आपलं कंप्लीट होतो स्टेशिओमेट्रिकचं सब क्लासिफिकेशन. आपण आता नेक्स्ट क्लासिफिकेशनकडे जाऊया. So friends, our next topic is impurity defect. So impurity defect means what? Foreign atoms present in the crystal structure. Crystal structures मध्ये जर foreign atoms present राहिला तर त्याला आपण impurity defect म्हणतो. So foreign atom means what? Consider करा की आपल्याकडे एक crystal structure आहे. That crystal structure is made up of 2 ions, that is Na plus and a Cl minus. मग एक NaCl चं crystal structure ज्याच्यामध्ये Na plus आणि Cl minus ions आहेत. आणि Na plus Cl minus ion मध्ये समजा एखादा एक्सटर्नल म्हणजे काय, तर समजा K प्लस पोटॅशियम, दॅट इज K प्लस आयन प्रेझेंट झाला,
तर हा झाला फॉरेन ॲटम्स. फॉरेन ॲटम्स मीन्स व्हॉट, के प्लसचं क्रिस्टल स्ट्रक्चर होतं का ते, तर नाही, ते होतं Na+ आणि Cl-चं. तो K+ काय झाला, एक्स्ट्रा त्याच्यामध्ये ॲड झाला. सो फॉरेन ॲटम्स ज्यावेळेस एखाद्या क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये प्रेझेंट असतो तर त्या डिफेक्टला म्हणतो आपण इम्प्युरिटी डिफेक्ट. इम्प्युरिटी डिफेक्ट मीन्स व्हॉट, एखाद्या प्युअर क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये इम्प्युरिटी ॲड होणे. मग ती इम्प्युरिटी एखादा आयन असू शकतो किंवा एखादा फॉरेन ॲटम्स, म्हणजे इम्प्युरिटी ॲड होते त्याला म्हणतो आपण foreign atoms. So that foreign atoms present in the crystal structure is nothing but a impurity defect. सर ही impurity defect दोन वे मध्ये क्लासिफाय केली जाते. सो फर्स्ट टाइप इज अ सबस्टिट्यूशनल इम्प्युरिटी डिफेक्ट. सो व्हॉट इज मीन बाय सबस्टिट्यूशनल इम्प्युरिटी डिफेक्ट? सगळ्यांना क्लिअर आहे सबस्टिट्यूशनचं मिनिंग. सबस्टिट्यूशन मीन्स व्हॉट, एक ॲटमच्या ऐवजी आपल्याला दुसरा ॲटम काय करायचा आहे, रिप्लेस करायचा आहे. सो सबस्टिट्यूशनल डिफरन्स इम्प्युरिटी डिफेक्टमध्ये आपण काय बघतो बघा. सो फॉरेन ॲटम इज रिप्लेस बाय अ होस्ट ॲटम इन अ क्रिस्टल. सो फॉरेन ॲटम काय करतो, तर होस्ट ॲटमला रिप्लेस करतो. आता होस्ट आणि फॉरेनमध्ये फरक समजून घ्या. होस्ट म्हणजे काय, की आपला ओरिजिनल क्रिस्टल स्ट्रक्चरमधला ॲटम, आणि त्याला एखादा एक्सटर्नल ॲटम ज्यावेळेस एखादा फॉरेन ॲटम दॅट इज कॉल्ड इम्प्युरिटी ज्यावेळेस त्याला रिप्लेस करते, दॅट इज कॉल्ड सबस्टिट्यूशनल इम्प्युरिटी डिफेक्ट. मग सबस्टिट्यूशनल इम्प्युरिटी डिफेक्ट ही कधी कधी जाणून बुजून केली जाते. म्हणजे कसं रे, तर आपण मोस्ट ऑफ द टाइम्स अलॉय ऐकलं असेल तुम्ही. अलॉय मीन्स व्हॉट, इट इज अ मिक्सचर ऑफ मेटल्स ऑर मेटल नॉन मेटल्सचं मिक्सचर असतं ते. सो आपण एक एक्झाम्पल घेऊया, ब्रास. ब्रास इज अ अलॉय ऑफ कॉपर अँड झिंक. मग ब्रास कशाने बनलेला असतो, कॉपर अँड झिंक. मग हा ब्रास कसा बनवला जातो, जनरली आपल्याकडे घेतलं जातं कॉपरचं क्रिस्टल स्ट्रक्चर, आणि या कॉपर क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये कॉपर काय झाला, होस्ट. होस्ट मीन्स व्हॉट, कॉपरचं प्युअर क्रिस्टल स्ट्रक्चर आहे, आणि त्यामध्ये आपण कॉपरचे काही ॲटम्स हे झिंकने रिप्लेस करतो. मग झिंक काय झाला, फॉरेन ॲटम्स. मग झिंकने काय केलं, कॉपरचे काही ॲटम्स रिप्लेस केले. सो इन दिस क्रिस्टल स्ट्रक्चर, समजा हे क्रिस्टल स्ट्रक्चर आहे, यामध्ये टोटली कॉपर प्रेझेंट असेल. समजा हे जे ब्लँक आहेत हे कॉपर आहेत. ओके, या कॉपरचे काही क्रिस्टल्स आपण काही ॲटम्स काढून घेतले आणि त्याऐवजी काय टाकला, झिंक टाकला. सो दिस इज कॉल्ड अ सबस्टिट्यूशन. मग कॉपर होस्ट होता आणि झिंक हा फॉरेन होता. सो फॉरेनने काय केलं, होस्टचे काही ॲटम्स रिप्लेस केले. होस्टचे काय केलं, काही ॲटम्स रिप्लेस केलं. सच अ डिफेक्ट और सच अ डिफेक्ट इज कॉल्ड अ सबस्टिट्यूशनल इम्प्युरिटी डिफेक्ट. मग इथे झिंकला तुम्ही इम्प्युरिटी सुद्धा म्हणू शकतात. झिंकला काय म्हणू शकतात, इम्प्युरिटी. दॅट इम्प्युरिटी प्रेझेंट इन द क्रिस्टल स्ट्रक्चर ऑफ कॉपर. कॉपरच्या क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये आपण झिंक सारखी इम्प्युरिटी टाकली. सो दॅट इज कॉल्ड अ, त्यामुळे दोघांपासून एक सबस्टन्स बनला, दॅट इज कॉल्ड अलॉय. आणि अलॉयचं एक्झाम्पल काय आपल्याकडे, ब्रास आहे. सो दिस इज कॉल्ड अ सबस्टिट्यूशन. मग आता सबस्टिट्यूशन कोणाकोणाकोणा झालं, तर कॉपर आणि झिंकमध्ये सबस्टिट्यूशन झालं. कॉपरला सबस्टिट्यूट केलं कोणी, झिंकने. सो नेक्स्ट, आवर नेक्स्ट सबस्टिट्यूशन मधला जो सेकंड टाइप आहे, दॅट इज अलॉय झाल्यानंतर सेकंड टाइप आहे व्हॅकन्सी थ्रू द अलॉय व्हॅलेंट इम्प्युरिटी. अलॉय व्हॅलेंट इम्प्युरिटी मीन्स व्हॉट. सो फर्स्ट ऑफ ऑल ह्या अलॉय व्हॅलेंटच्या वर्डचं मिनिंग समजून घेऊ आपण. सो अलॉय व्हॅलेंट मीन्स व्हॉट, आयन विथ अ डिफरंट ऑक्सिडेशन स्टेट. म्हणजे फॉर एक्झाम्पल माझ्याकडे काही आयन्स इथे तुम्हाला दिसत आहेत बघा, Na+, Cl-. आता हा जो Na+ याच्यावरती किती पॉझिटिव्ह चार्ज आहे, Na+, एक पॉझिटिव्ह चार्ज. इट मीन्स इट हॅव्हिंग ऑक्सिडेशन स्टेट +1. त्याची +1 ऑक्सिडेशन स्टेट आहे. सो जर माझ्याकडे एखादा दुसरा XYZ सबस्टन्स आहे आणि त्याची जर ऑक्सिडेशन स्टेट ही 2 असेल, तर हे Na+ आणि तो जो सबस्टन्स आहे ज्याची ऑक्सिडेशन स्टेट +2 आहे, ह्या दोघं एकमेकांचे काय झाले, अलॉय व्हॅलेंट झाले. मग असं अलॉय व्हॅलेंट इम्प्युरिटी ज्यावेळेस आपण ऍड करतो, दॅट इज कॉल्ड अ व्हॅकन्सी थ्रू द अलॉय व्हॅलेंट इम्प्युरिटी. आता व्हॅकन्सी कशी क्रिएट होते बघा मित्रांनो. आपल्याकडे एक एक्झाम्पल घेऊया. आपण NaClचं क्रिस्टल स्ट्रक्चर घेतलं, ज्याच्यामध्ये फक्त काय असायला हवं होतं, Na+ आणि Cl- असायला हवं होतं. सो ह्या क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये मी एक Na+ घेतला, Cl-, Na+, Cl-. बट हिअर इज अ प्रेझेन्स ऑफ इम्प्युरिटी दॅट इज स्ट्रॉन्शियम. आता या स्ट्रॉन्शियमची जी व्हॅलेन्सी आहे किंवा ज्या स्ट्रॉन्शियमची ऑक्सिडेशन स्टेट किती आहे, +2. आता बघा लक्ष द्या इकडे, इथे इम्पॉर्टंट थिंग काय, Na वरती एक असतो प्लस चार्ज, बरोबर. Na वरती एक प्लस चार्ज आणि स्ट्रॉन्शियम वरती किती आहे, +2 चार्ज आहे. सो एक स्ट्रॉन्शियम हा 2 Na+ बरोबर आहे. सो स्ट्रॉन्शियम इज 2+ इज रिप्लेस द 2 Na+ आयन्स. मग 2 Na+ आयन्स का रे, ते एकावर एक पॉझिटिव्ह चार्ज आहे, मग असे किती लागतील, 2 पॉझिटिव्ह चार्ज लागतील. दॅट इज इक्वल टू द स्ट्रॉन्शियम +2 चार्ज. मग एका स्ट्रॉन्शियमच्या इक्वलला 2
2Na+ आहे. मग ज्यावेळेस अशी स्ट्रॉन्शियम सारखी इम्प्युरिटी येते, स्ट्रॉन्शियम सारखा फॉरेन ॲटम येतो, तर तो एक फॉरेन ॲटम 2Na+ ला रिप्लेस करतो. मग इथे काय झालं, तर इथे एक Na+ हवा होता आणि त्याच्या खाली एक Na+ हवा होता आपल्याला. मग या दोन्ही Na+ ला एकट्या स्ट्रॉन्शियमने काय केलं, रिप्लेस केलं. सो 2Na+ इज रिप्लेस बाय अ सिंगल स्ट्रॉन्शियम 2+. आणि हे रिप्लेस केल्यामुळे काय झालं की इथे एक Na+ साठी जागा शिल्लक राहिली, दॅट इज व्हॅकन्सी क्रिएट झाली, एम्प्टी स्पेस क्रिएट झाली. सो यामुळे आपण याला नाव काय दिलं, व्हॅकन्सी थ्रू अलोय व्हॅलेंट इम्प्युरिटी. व्हॅकन्सी थ्रू अलोय व्हॅलेंट इम्प्युरिटी. ह्या अलोय व्हॅलेंट इम्प्युरिटीमुळे काय क्रिएट झाली, तिथे व्हॅकन्सी क्रिएट झाली. सो दॅट टाइप ऑफ डिफेक्ट इज ऑल्सो इन प्रेझेंट ऑफ सबस्टिट्यूशनल डिफेक्ट. याला सुद्धा आपण काय म्हणू शकतो, सबस्टिट्यूशनल डिफेक्ट होतं. सबस्टिट्यूशनच होतंय बघा, 2Na+ च्या ऐवजी काय झाला, एकच Sr2+ आला, दॅट इज स्ट्रॉन्शियम 2+ आलेला आहे मित्रांनो. सो अशा वेळी त्या डिफेक्टला काय म्हणायचं, व्हॅकन्सी थ्रू द अलोय व्हॅलेंट इम्प्युरिटी. अलोय व्हॅलेंट या शब्दाचा मिनिंग कळाला आहे, 2 ॲटम्स विथ अ डिफरंट ऑक्सिडेशन स्टेट. असे 2 ॲटम्स घ्यायचे की ज्यांची ऑक्सिडेशन स्टेट कशी असणार आहे, डिफरंट असणार आहे. इम्प्युरिटी डिफेक्टमध्ये अजून एक टाइप येतो, दॅट इज अ इंटरस्टिशियल इम्प्युरिटी डिफेक्ट. इंटरस्टिशियल पोझिशन तुम्हाला सांगितली मित्रांनो, ज्यावेळेस 2 कॉन्स्टिट्युएंटच्या मध्ये जी एम्प्टी स्पेस असते, दॅट इज कॉल्ड अन इंटरस्टिशियल पोझिशन. सो इंटरस्टिशियलमध्ये काय होतं, फॉरेन ॲटम्स ऑक्युपाय द इंटरस्टिशियल पोझिशन इन अ क्रिस्टल स्ट्रक्चर. सो समजा हे क्रिस्टल स्ट्रक्चर आहे आयर्नचं, दिस इज आयर्न. आयर्न ॲटमचं हे काय झालं, क्रिस्टल स्ट्रक्चर, आणि त्यामध्ये कार्बन ॲज अ फॉरेन ॲटम्स, कार्बन ॲज अ फॉरेन ॲटम काय करतो, तर ह्या 2 आयर्न ॲटमच्या मध्ये जी इंटरस्टिशियल पोझिशन आहे, ती इंटरस्टिशियल स्पेस आहे, ती ऑक्युपाय करून घेतो. सो कार्बन ॲटम ऑक्युपाय दॅट इंटरस्टिशियल पोझिशन और इंटरस्टिशियल स्पेस, ओके, इन अ iron crystal structure. So this is your iron crystal structure. In this iron crystal structure, the interstitial position is occupied by the carbon atom. So this defect is called the interstitial defect. I hope the topic will be clear to you. So impurity defect इथे clear होतो आपल्याला. आज आपण next topic कडे जाऊया. So friends, our next defect is a non-stoichiometric defect. Non-stoichiometric defect बघण्या अगोदर आपण ऑलरेडी स्टोइचियोमेट्रिक डिफेक्ट बघितलाय. तो स्टोइचियोमेट्रिक डिफेक्ट मध्ये काय होतं, रेशो ऑफ ॲटम इज सेम होता, तर नॉन स्टोइचियोमेट्रिक मध्ये काय असणार आहे, रेशो ऑफ ॲटम इज डिफरंट, म्हणजे ॲटम्सचा रेशो यामध्ये डिफरंट होणार आहे. सो नॉन स्टोइचियोमेट्रिक बघत असताना याचे 2 टाइप पडतात. तर फर्स्ट वन इज अ मेटल डेफिशियन्सी डिफेक्ट. आता मेटल डेफिशियन्सी डिफेक्ट काय असणार आहे बघा. सो इन अ मेटल डेफिशियन्सी डिफेक्ट दिस इज अराइज ड्यू टू मेटल शो मोर दॅन 1 ऑक्सिडेशन स्टेट. आता कधी कधी काय होतं बघा, एखादा मेटल हा एकापेक्षा जास्त ऑक्सिडेशन स्टेट दाखवत असेल, तर काही हायर ऑक्सिडेशन स्टेट वाले जे आयन्स असतात ते लोअर ऑक्सिडेशन स्टेटला रिप्लेस करतात आणि तिथे व्हॅकन्सी क्रिएट करतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल हा निकेल ऑक्साईड आहे, निकेल ऑक्साईडचा क्रिस्टल लॅटिस समजा आपल्याकडे निकेल ऑक्साईड आहे. निकेल या इथे 2 ऑक्सिडेशन स्टेट दाखवतो, कधी कधी +2 पण दाखवतो, कधी +3 पण दाखवतो. आता यामुळे होतं काय, ज्यावेळेस क्रिस्टल स्ट्रक्चर फॉर्म होतं तर ती काही ठिकाणी निकेल +2 बघायला मिळतो आपल्याला, पण काही ठिकाणी निकेल +3 आणि निकेल +3 बघायला मिळतो. आता इथे झालं काय, ऍक्च्युली या पोझिशनला एक निकेल +2 असायला हवा होता. काय असायला हवं होतं, इथे निकेल +2 असायला हवा होता, पण या निकेल +2 ला इथून रिमूव्ह केलं गेलं आणि रिमूव्ह केल्यानंतर त्या निकेल +2 च्या ऐवजी त्याची जी काय व्हॅलेन्सी होती, म्हणजे दॅट इज +2 व्हॅलेन्सी ही स्प्लिट झाली, +1+1. तर एक +1 व्हॅलेन्सी या निकेलने घेतली, तर दुसरी +1 व्हॅलेन्सी याने घेतली आणि हे दोघं काय झाले, निकेल +3 निकेल +3. समटाइम्स असं सुद्धा होऊ शकतं, म्हणजे एखादा मेटल ज्यावेळेस एकापेक्षा जास्त ऑक्सिडेशन स्टेट दाखवत असेल तर त्या केसमध्ये असा डिफेक्ट आपल्याला बघायला मिळतो. असा डिफेक्ट क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये प्रेझेंट असतो. सो झालं काय, तर हा निकेल +2 स्प्लिट झाला दोघांमध्ये, +1 याच्याकडे गेला, +1 याच्याकडे गेला आणि इथे व्हॅकन्सी क्रिएट झाली, म्हणजे इथला हा निकेल गायब झाला. सो that type of impurity is also present in the crystal structures. So such a impurity is called a metal deficiency. Deficiency चा अर्थ होतो कमतरता. इथे कमतरता झाली बघा, एक मेटल ॲटम्स आपला कमी झाला, कमी झाल्यामुळे रेशो सुद्धा डिस्टर्ब होतो, therefore it is called a non stoichiometric. मग एका निकेल +2 च्या ऐवजी तो निकेल +2 स्प्लिट झाला दोघांमध्ये, निकेल +3 आणि निकेल +3 आपल्याला असे 2 डिफरंट ॲटम्स बघायला मिळाले. सो इन नेक्स्ट
सो नॉन स्टोशिओमेट्रिकचा जो सेकंड टाइप आहे दॅट इज मेटल एक्सेस डिफेक्ट. इकडे मेटल डेफिशियन्सी होता, इकडे मेटल एक्सेस आहे. एक्सेस म्हणजे जास्त असणार आहे. पण मेटल एक्सेसमध्ये दोन टाइप पडतात. दॅट फर्स्ट वन इज अ न्यूट्रल ऑर एक्स्ट्रा पॉझिटिव्ह आयन ॲट अ इंटरस्टिशियल पोझिशन. कधी कधी एक्सेसमध्ये येणारा ॲटम हा न्यूट्रल असतो किंवा पॉझिटिव्हली चार्ज असतो. मग कसं असतात बघा, दोन केस आहे. ह्या दोन्ही केस झिंक ऑक्साईडसाठी बघतोय आपण. कोणासाठी बघतोय? झिंक ऑक्साईडसाठी. मग हा झिंक ऑक्साईडसाठी पहिला जो फर्स्ट केस आहे, या फर्स्ट केसमध्ये आपण हे बघा, आता हा जो क्रिस्टल स्ट्रक्चर आहे, या क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल झिंक +2O2-, झिंक +2O2- असे तुम्हाला आयन्स बघायला मिळतात. पण या इंटरस्टिशियल पोझिशनला एक एक्स्ट्रा झिंक आपल्याला प्रेझेंट बघायला मिळतोय. बघा, हा इंटरस्टिशियल पोझिशनला एक एक्स्ट्रा झिंक आहे. दिस झिंक इज अ न्यूट्रल. हा कसा आहे? न्यूट्रल आहे. म्हणून आपण इथे म्हटलं की न्यूट्रल. सो न्यूट्रल झिंक ॲटम या क्रिस्टल पोझिशनमध्ये बघायला मिळतो आपल्याला. सो दिस इज अ मेटल एक्सेस. तो मेटल आहे आणि इंटरस्टिशियल पोझिशनला, म्हणून मेटल एक्सेसचा एक टाइप झाला. बट इट इज अ न्यूट्रल, म्हणून तो न्यूट्रलमध्ये. ऑर एक्स्ट्रा पॉझिटिव्ह. आता एक्स्ट्रा पॉझिटिव्हमुळे काय होतं बघा, लक्षात इकडे सेम क्रिस्टल स्ट्रक्चर घेतोय आपण झिंक ऑक्साईडचं, बट इट इज हिटेड. समजा आपण त्याला हीट केलं. हीट केल्यामुळे काय होतं, काही एक्स्ट्रा पॉझिटिव्हली झिंक ॲटम्स दॅट इज Zn+2 ट्रॅप होतो. म्हणजे तिथे इंटरस्टिशियल पोझिशनला प्रेझेंट राहतो. पण ज्यावेळेस तो Zn+2 होतो त्यावेळेस त्याच्यासोबतचे 2 इलेक्ट्रॉन तो लॉस करतो. पण ते लॉस केलेले 2 इलेक्ट्रॉन्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. सो सच अ डिफेक्ट इज ऑल्सो अरायझेस. मग आता इथे आपण काय बघितलं बघा, मेटल एक्सेस आहे, दोघांमध्ये झिंक प्रेझेंट आहे. पण इथे झिंक हा न्यूट्रल आहे, इथे झिंक हा +2 आहे. इथे न्यूट्रल आहे म्हणून याला आपण न्यूट्रल मेटल एक्सेस डिफेक्ट म्हणू शकतो. इथे झिंक +2 असल्यामुळे याला आपण एक्स्ट्रा पॉझिटिव्ह आयन ॲट इंटरस्टिशियल पोझिशन मेटल एक्सेस डिफेक्ट म्हणू शकतो. पॉझिटिव्हली चार्ज 2 झाला म्हणून 2 इलेक्ट्रॉन्स त्याने एक्स्ट्रा तिथे लूज केले. जो थर्ड टाइप होता दॅट इज अ मेटल एक्सेस डिफेक्ट मधला सेकंड टाइप बाय अनायन वॅकन्सीज. आता हा अनायन वॅकन्सीज काय होते, कधी कधी काय होतं की क्रिस्टल स्ट्रक्चर फॉर्म होत असताना काही कटायन्स अनायन्स हे सिरियली अरेंज केलेले असतात. आणि कधी कधी काही अनायन्स म्हणजे निगेटिव्हली चार्ज आयन्स हे त्याची पोझिशन लिव्ह करतात, म्हणजे ते तिथून निघून जातात. बट वेन दे लिव्ह देअर पोझिशन दे कॅन गिव्ह देअर एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन. काय करतात की तिथून ज्यावेळेस ते एक्स्ट्रा अनायन्स निगेटिव्हली चार्ज आयन्स ते त्यांची पोझिशन लिव्ह करतात, पण लिव्ह केल्यानंतर तिथे एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन सोडून जातात. हा सोडलेला जो एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन आहे, ह्या एक्स्ट्रा इलेक्ट्रॉनला म्हटलं जातं एफ सेंटर्ड. याला काय म्हटलं जातं? एफ सेंटर्ड. एफ सेंटर्डमुळे कधी कधी क्रिस्टल स्ट्रक्चरला सुद्धा कलर येतो. सो दिस इज नथिंग बट अ एफ सेंटर्ड ऑर अ कलर सेंटर सुद्धा म्हटलं जातं. अँड दॅट वॅकन्सी इज कॉल्ड अनायन वॅकन्सी. अनायन वॅकन्सी समजून घ्या की अनायन त्याची पोझिशन लिव्ह करतो, लिव्ह केल्यानंतर तो जो इलेक्ट्रॉन येतो तिथे सोडून जातो. दॅट टाइप ऑफ डिफेक्ट इज कॉल्ड अनायन वॅकन्सी. अशा वेळेने आपल्या चॅप्टरमधले सगळे डिफेक्ट्स क्लिअर होत आहेत. सो अशा वेळेने आपण डिफेक्ट्स बघितले. मेनली 3 टाइप होते, एक स्टोशिओमेट्रिक, इम्प्युरिटी आणि नॉन स्टोशिओमेट्रिक. हा मागच्या सिलेबसमध्ये खूप छोटासा पार्ट होता मित्रांनो. या सिलेबसमध्ये तो खूप वाढवून चढवून म्हणजे तुम्हाला जास्त वेळेने दिलेला आहे, इन डिटेल दिलेला आहे. सो आपल्याला तो तेवढाच इम्पॉर्टन्स सुद्धा त्याचा बोर्ड एक्झामसाठी असणार आहे. आय होप तुम्ही ते व्यवस्थित क्लिअर करणार.